एव्हरीवन, कोमल मेहंदी अँड क्रिएटर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण क्लासचा 8 बघणार आहे। आज 8वा क्लास आहे। सगळ्यांनी माझ्यासोबत पेपर आणि कोन घेऊन रेडी व्हायचे। आपण माझ्यासोबतच प्रॅक्टिस करा, म्हणजे तुमची माझ्यासोबतच प्रॅक्टिस होऊन जाईल। तर आज आपला जो क्लास आहे तो असेल ढोल, शहनाई वगैरे मी तुम्हाला दाखवणार आहे कशी काढायची। तर चला तर मग स्टार्ट करूयात। फर्स्ट आपण शहनाई बघूया। एकच शहनाई आपण काढणार आहे सध्या। तर पहिल्यांदा काय करायचं आहे, कोनमध्ये व्यवस्थित प्रेशर घ्यायचं आहे, खूप जास्तही नाही आणि खूप कमीही नाही। तर एक लांब आकाराचा अंडाकृती आकाराचा एक सर्कल काढायचा आहे। ओके, असं लांब असा गोल काढून झाला। आता त्यांनी आतल्या बाजूला एक लाईन घेऊन अशी ड्रॉ करायची। ओके, आणि सेम ॲज इट इज, पण इथून थोडं आतल्या साईडला आणि मग ती बाहेरच्या साईडला लाईन खेचत ती लांब अशी एकमेकांना जुळवते अशी घ्यायची। ओके, इथं हे जॉईन करूयात आपण पॉईंट्स। आता काय करायचं, आता आपल्याला ही झाली आपली शहनाईची लाईन, म्हणजे स्ट्रक्चर काढून झालेलं आहे। आता आपला फिलिंग करायचं राहिलं आहे। आता फिलिंग करताना आपण बेसिक फिलिंग वगैरे दाखवलेलेच आहेत मी। जर तुम्ही माझे ऑलरेडी आधीचे क्लास बघत असाल तर तुम्हाला कळेल फिलिंग कसं करायचं असतं, म्हणजे फिलिंग्सच्या कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत, बॉर्डर वगैरे। ओके, तर आता ह्यामध्ये अजून एक मी सर्कल काढलेला आहे आणि तो आपल्याला हायलाईट करायचा आहे। ओके, शेडिंग करणार आहे आपण त्याला। तर इथे मी आता बॉर्डर काढून घेते। ही बॉर्डर आपण आधीच्या पण सेक्शनमध्ये बघितली असेल, फिलिंगचा पार्ट म्हणून आपण बॉर्डर ही यूज करतो। आणि कोणतीही बॉर्डर कंप्लीट झाली, डिझायनिंग कंप्लीट झालं तर आपण डबल लाईनिंग आणि हम्स काढतो। तर हम्स काढून झाल्यानंतर ह्या झिगझॅग लाईन्स काढलेल्या आहेत। झिगझॅग लाईन्स ह्या पण मी आधी चेक्स डिझाईनमध्ये दाखवलेल्या आहेत, किंवा माझे लाईव्ह व्हिडिओ आहेत। लाईव्ह व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फुल हँड डेमो दिलेला आहे, त्यामध्ये सुद्धा दाखवलेलं आहे चेक्स डिझाईन कशी काढायच्या आहेत ह्या झिगझॅग लाईन्स। ओके, आता लास्टचा जो पॉईंट आहे तो आपल्याला फक्त फिल करायचा असतो, त्यामुळे आपण दोन लाईन्स वगैरे घेतल्यात आणि त्याला फिल केलंय। फिल काय म्हणजे काय, भरून घेतलेलं आहे कोननी। आता आपण लास्टला नाही एक रिबिन सारखं असतं, त्यामुळे आपण ते रिबिन डिझाईन दाखवणार आहे। आणि जो पुढचा जो गोल काढला होता आपण, त्याला आपण शेडिंग करून घेणार आहे। आणि जो साईडचा पोर्शन आहे, आता हायलाईट होण्यासाठी आपण डिझायनिंग डार्क करून घेतो बॉर्डर वगैरे साईडच्या। सो आपण साईडने आपण डार्क फिलिंग, डार्क कोनमध्ये एकसारखं प्रेशर घ्यायचं आणि लाईन ड्रॉ करायची। ओके, अशा प्रकारे आपली फर्स्ट शहनाई कंप्लीट झालेली आहे। आता आपण दुसऱ्या बघणार आहे, एकमेकांना क्रॉस अशा आपण शहनाई बघणार आहोत आता। तर त्यासाठी ही पहिल्यांदा काय करायचे, तसेच आपण स्टार्टिंगला जसे 2 सर्कल काढले होते तसे एकमेकांना अपोजिट असे सर्कल काढायचे हे। ओके, अपोजिट सर्कल काढायचे ते। त्यासाठी पहिल्यांदा आपण एक शहनाई कंप्लीट करून घेतलेली आहे, तिलाच क्रॉस असा तिकडं थोडंसं तोंड करून आपण हा सर्कल काढून घेणार आहे। ओके, सर्कल काढून घेतला आणि त्याच्या बॅक साईडला आपण ती दाखवायची, म्हणजे एकमेकांना क्रॉस आहेत ना, कुठली तरी एकच फ्रंटला दिसणार, म्हणून आपण मागच्या साईडला ती दुसरीवाली घेतलेली आहे। ओके, आता इथं आपण पुन्हा एकदा जसं फिलिंग केलं होतं तसंच फिलिंग करतो, किंवा आपण ह्याच्या व्यतिरिक्त आपण दुसरं कोणतंही तुम्हाला डिझायनिंग सुचत असेल, फिलिंग कसं करायचं काय, ते तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलंच आहे। तर आता सध्या तुम्हाला जी डिझाईन सुचते, फिलिंग सुचत आहे ते फिलिंग करा, माझ्यासोबत मी करते तेच करा, म्हणजेच तुम्हाला ते सोपं जाईल। आता आपण फिलिंग करून घेतलेली आहे, तर माझ्यासोबत तुम्ही प्रॅक्टिस करा, म्हणजे आपला आजचा क्लास 8 कंप्लीट करून घेऊ आपण।
आता आपण तबल्याचा आकार बघणार आहे. तबल्याचा आकार बघण्यासाठी जसा आपण अंडाकृती आकार घेतला होता सेम तसाच अंडाकृती आकार घ्यायचा आहे आणि इथे हे दोन वळण अशी जॉईन करून इथं हा आपला आकार झालेला आहे. आता जे फिलिंग आपण केलं होतं शेणाईला वगैरे सेम तसंच काहीतरी फिलिंग आपण करू शकतो. म्हणजेच तुम्ही डिझायनिंग बघा आधीच्या व्हिडिओमधल्या किंवा तुम्हाला जे सुचतील तशा तुम्ही आतमध्ये फिलिंग करू शकता. त्याच्या आतमध्ये जो आत्ता गोल काढला होता त्याच्यामध्ये आपण डार्क हे केलं तरी चालेल किंवा तुम्ही नुसती शेडिंग दिली तरी चालेल. आता मी झिगझॅग लाईन्सनी कंप्लीट करते की तर तुम्ही कोणतीही चेक्स डिझाईनसुद्धा टाकू शकता. अशा प्रकारे आपला तबला मी दाखवलेला आहे. आता तबल्याची इकडूनसुद्धा मी चेक्स लाईन ही कंप्लीट करून घेणार आहे. अशा प्रकारे आपले झिगझॅगचे चेक्स कंप्लीट झालेले आहेत. आता आपण इथून बॉर्डर डार्क बॉर्डर करून घेणार आहे आणि डार्क बॉर्डर कंप्लीट झाली. आपण शेणाईसुद्धा मी आता ॲड करणार आहे. म्हणजे ढोलसोबत शेणाई असते. आता हे आपण तबला बघतोय ना, आता तबल्याबरोबरसुद्धा शेणाई असते. साईडने 2 शेणाईसुद्धा असतात किंवा 1 शेणाईसुद्धा असते. तर मी 1 शेणाईचा आकार दाखवते. तुम्ही ॲडिशनल जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही तिकडच्या साईडलाही काढू शकता. ओके, तर माझ्यासोबत तुम्ही प्रॅक्टिस करा म्हणजेच तुम्हाला समजेल कशी डिझायनिंग करायच्या.
तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं आहे का चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बेल बटन क्लिक करा. माझे नवीन व्हिडिओ जे येतील, क्लास आपले नवीन येतील, ते तुम्हाला लगेच त्याचे नोटिफिकेशन येईल. म्हणजे तुम्ही माझे तिथे जॉईन करू शकता लगेच क्लास आले की. ओके, तर चला तर मग भेटू पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.